चौथे पंडित कृष्णा माशेलकार स्मृती समारोह 9 डिसेंबराक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ दिवचले म्युनिसिपलात जावपाचे आसा। RDX गोवा खातीर दिवचलेच्यान चंदू मांद्रेकार। चौथे पंडित कृष्णा माशेलकर स्मृती समारोह शनिवार 9 डिसेंबराक सांजे 6 वरांचेर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्युनिसिपल मार्केट बिचोली मंडपान जातले। ह्या कार्यक्रमाक नाट्य संगीत सादर करतले प्रवीणा गांवस आणि सिद्धी सुर्लकर पिळगांवकर। ह्या कार्यक्रमाचे खाशेलेपण म्हटल्यार तबला सोलो आसतलो गौतमी आमोणकर, तशेंच शास्त्रीय स्लायड गिटार वादन आसतलें रितेश सरकार कलकत्ता हाजे। ह्या कार्यक्रमाक तबला साथ करतले डॉक्टर उदय कुलकर्णी, तशेंच सुभिशान बोडेकर। समाधीनीक साथ करतले मनोज गणपुले, बाबुराव माशेलकर, वेदांत नाईक। सगळ्या शिष्य परिवारातर्फे जे संमेलन जातले तेका सबंद गोंयान जे तेंचे शिष्य आसा तेंच्यांनी सगळ्यांनी हजेरी लावची अशी कळकळीची विनंती करता। माशेलकर यांनी या आपल्या गोव्यामध्ये बिचोली तालुक्यामध्ये सुरबहार संगीत मंडळाची स्थापना केली आणि स्थापना करून त्यांनी जे संगीताचं कार्य केलेलं आहे ते संपूर्ण ह्या गोव्यातच नव्हे तर गोव्याच्या बाहेरही त्यांनी कार्य केलेलं आहे। या कार्याचा त्यांच्या कार्याचा विचार केला तर ते कार्य आज संपूर्ण गोव्यात नव्हे तर दिल्ली सरकारपर्यंत गेलेले होते आणि दिल्ली सरकारने सुद्धा त्यांना एक कला सांस्कृतिक संचालनालयामार्फत गोव्यामध्ये आणखी कोणाला पहिला दिला नसेल अशा प्रकारचा पुरस्कार दिलेला आहे। अशा प्रकारची एक महनीय व्यक्ती आणि त्याचं हे आपण जे चौथं संमेलन करीत आहोत त्या संमेलनाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं